आणखी एक मोठी बातमी समोर येते। नागपूरमध्ये कफ सिरप प्रकरणी आणखी एकाचा मृत्यू झालाय। नागपूरच्या रुग्णालयामध्ये 2 वर्षीय मुलीचा मृत्यू झालेला आहे। मध्य प्रदेशातल्या 6 जणांवरती सध्या उपचार सुरू आहेत आणि व्हेंटिलेटरवरती 2 वर्षीय मुलगी होती जिचा आता मृत्यू झाल्याची बातमी समोर येते। संशयित दूषित कफ सिरपचे 5 रुग्ण अजूनही उपचार घेत आहेत। या 5ही रुग्णांची प्रकृती गंभीर आहे। अधिक माहिती घेऊयात संजय तिवारी यांच्याकडनं। संजय, नागपूरमध्ये खरं तर उपचारासाठी आलेले आहेत हे चिमुकले, मात्र दुर्दैवी बातमी समोर येते। अगदी बरोबर प्रज्ञा, जसं आपण आता सांगितलं, मध्य प्रदेशातून संशयित दूषित कफ सिरपमुळे आजारी झालेले कित्येक रुग्ण नागपुरात आले होते। त्यापैकी काही बरे झाले। जे नागपूरचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय आहे तिथे कालपर्यंत 6 रुग्ण होते, जसं आता आपण सांगितलं। त्यापैकी 4 व्हेंटिलेटरवर आणि 2 डायलिसिसवर होते। पण त्यापैकी एका मुलीचा, धानी डेहरिया या मुलीचा रात्री मृत्यू झालेला आहे। तिला मृत घोषित करण्यात आलेला आहे। तिला सुरुवातीला जेव्हा आणण्यात आलं होतं तेव्हा इतर रुग्णांप्रमाणे लघवीला त्रास होत होता आणि किडनी फेल्युअरची लक्षणं होती। त्यावरती डॉक्टरांनी अथक प्रयत्नाने काबू मिळवला आणि तिला लघवीला व्हायला लागलं। तो काही प्रॉब्लेम राहिला नाही, पण तरीही जो मध्यंतरीच्या काळामध्ये जे आतमध्ये जे साठलं होतं विष, युरिया आणि अन्य केमिकल्स, ते मेंदूपर्यंत गेल्यामुळे तिच्या मेंदूला सूज आली होती आणि तिला गुंगी येत होती। पण अशातच काल रात्री तिचा मृत्यू झाला। तिला मृत घोषित करण्यात आलं आणि एकूणच दुर्दैवी परिस्थिती आहे। ते जे रुग्णाचे नातेवाईक आहेत त्यांच्याशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला, पण ते बोलण्याच्या स्थितीत नाही। अगदी खरं आहे। तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी संजय। तर लहानगे आहेत, चिमुकले आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत, मात्र 2 वर्षीय चिमुकलेला मात्र आपला प्राण गमावा लागलेला आहे। या कफ सिरपचा आणखी एक बळी गेलाय।